हिवरेतर्फे नारायणगाव येथील अष्टविनायक मार्गावर असलेल्या देवाची जाळी वस्तीमधील काही शेतकरी पावसाच्या पाण्याचा निचरा होत नसल्याने बाधित झाले आहेत। काल गुरुवारी दिनांक 20 ऑक्टोबर रोजी रात्रभर झालेल्या पावसामुळे देवाची जाळी येथील दक्षिणेकडील शेतजमिनींना तळ्याचे स्वरूप आले आहे। या रस्त्याचे काम करताना पूर्वीपासून ठिकठिकाणी असलेल्या मोऱ्यांच्या ठिकाणी मोठे पाईप टाकून रस्त्याच्या दक्षिणेकडील पाणी जाण्यासाठी उपाययोजना करणे आवश्यक होते। मात्र स्थानिक नागरिकांच्या या मागणीला संबंधित अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवत काम उरकून घेतले। त्याचा दुष्परिणाम आज या नागरिकांना सहन करावा लागतोय। अष्टविनायक मार्गाचे संबंधित अधिकाऱ्यांबाबत येथील नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या आहेत। रस्त्याची उंची ही जमिनीपासून सुमारे 8 फूट उंच असल्याने आणि पाणी जाण्यासाठी जागा नसल्याने रस्त्याच्या दक्षिणेकडील सुमारे 70 एकर क्षेत्र सध्या पाण्याखाली असून अनेक शेतकऱ्यांच्या घरात कांदा बराखीत आणि जनावरांच्या गोठ्यात पाणी गेले आहे। ही समस्या तात्काळ न सोडवल्यास हा अष्टविनायक मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्याचा इशारा देवाची जाळी येथील स्थानिक नागरिक व शेतकऱ्यांनी दिला आहे। वेळप्रसंगी आक्रमक भूमिका घेतली जाईल असे देखील या नागरिकांनी सांगितले। मी विनायक मारुती मुळे, देवाची जाळी हिवरेतर्फे नारायणगाव, आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमलेलो आहोत। आपण पाठीमागे पाहत असाल तर पूर्णपणे पाणी दिसते। काल रात्री 9 वाजल्यापासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत पाऊस चालू होता आणि या पावसाचा परिणाम असा झाला की सगळं पाणी या ठिकाणी जमा झाले आणि घरांमध्ये गोठ्यांमध्ये सगळीकडे पाणी झालेलं आहे। वास्तवतः आजची ही जी परिस्थिती काही निर्माण झाली ती हा जो रस्ता आपण पाहत आहेत ह्या रस्त्यामुळे ही निर्माण झालेली आहे। ज्यावेळेस हा रस्त्याचं काम चालू केलं त्यावेळेस चुकीच्या पद्धतीने सर्वे झाला। चुकीच्या पद्धतीने अशा अर्थाने मी म्हणेन की ज्या ठिकाणी पूर्वी मोरी होती त्या ठिकाणच्या मोऱ्या सर्वेमध्ये यांनी घेतल्या नाहीत। जवळजवळ 1 किलोमीटरच्या ज्या मोऱ्या आहेत एवढ्या अंतरावरती मोऱ्या टाकल्यात आणि एक बंधाऱ्याचं स्वरूप या ठिकाणी रस्त्यामुळे निर्माण झालेलं आहे आणि पाणी जे ओव्हरफ्लो होऊन किंवा मोऱ्यांवाटत जे खाली नदीला जायचं ते पाणी जात नाही आणि सगळं पाणी या ठिकाणी अडलेलं आहे। आमची ही जी वस्ती जवळजवळ 1 किलोमीटरची वस्ती ह्या पाण्यामुळे बाधित झालेली आहे। अक्षरशः रात्रभर आमची जनावरं पाण्यामध्ये आहेत। घरांमधली ज्या घरांमध्ये पाणी शिरले ते लोक अक्षरशः बसून होती, गुडघ्यावरती बसून होती। असं अतोनात प्रचंड असं नुकसान या पावसामुळे झालेलं आहे। शेतीचं तर इथून मागं नुकसान झालेलंच आहे, परंतु आता आमच्या राहण्याचा सुद्धा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींना पर्जन्यवृष्टी तर आहेच आहे, परंतु हे जे निसर्गाचं जे आहे आपल्यावरती ते आहे, परंतु हे रस्त्यामुळं ही जास्त समस्या निर्माण झालेली आहे। रस्त्याची जी उंची आहे ती गरज नसताना मोठ्या प्रमाणामध्ये उंची घेतलेली आहे आणि मी मागाशी सांगितलं त्याप्रमाणे योग्य पद्धतीने सर्वे झालेला नाही आणि ह्या गोष्टींना हा जो सर्वे करणारे असतील PWD असेल ह्या गोष्टींना हे लोक जबाबदार आहेत असं आम्हाला वाटतंय। तर यांनी आमचा हा जो प्रश्न आहे हा त्वरित मार्गी लावावा। हे जे पाणी आहे पाणी काढून कसं द्यायचं आता त्याचं सोल्युशन त्यांनी आम्हाला सांगायचे। ज्यावेळेस सर्वे होत होता त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की या ठिकाणी मोरी आहे, या ठिकाणी तुम्ही मोरीचं सर्वे करा, मोरी टाका, परंतु त्यांनी आमचं त्यावेळेस काही ऐकलं नाही। त्यावेळेस ते बोलले की आम्ही पाणी काढून देऊ। तर आता ही जबाबदारी त्यांची आहे की ह्या ज्या पाण्याची विल्हेवाट त्यांनी कशी लावायची त्यांनी ठरवायचं। आम्ही सर्व सहकार्य करायला तयार आहोत, परंतु त्यांनी हा पुढाकार घेऊन हे पाणी काढून द्यायची सोय करावी। त्याचप्रमाणे आम्ही आता हे जेवढे सर्व ग्रामस्थ आहोत या ठिकाणी निश्चित सांगू शकतो की जर हे काम व्यवस्थितरित्या केलं नाही किंवा याच्यावरती कोणत्या प्रकारची दखल घेतली नाही तर आम्ही हा हायवेसुद्धा अडवण्याची पुढचं प्रोव्हिजन करू। आम्ही या ठिकाणी रास्ता रोको निश्चित करू जर वेळेमध्ये हे काम जर केलं नाही। जवळजवळ 3 महिने आम्ही या समस्येचं तोंड देतो आहे। आज करतील उद्या करतील असं करता करता आज हा दिवस उगवलेला आहे, म्हणून आम्ही आज थोडंसं पोटतिटकीने बोलतो आहोत, कारण परिस्थिती या ठिकाणी तशी झालेली आहे। आम्ही त्यावेळेस त्यांच्या निदर्शनास आणून दिलं की या ठिकाणी मोऱ्या आहेत, या ठिकाणी अशा पद्धतीचं, कारण स्थानिक लोकांना माहिती असते की पाणी येतंय कुठून जातंय कुठून, उंची किती पाहिजे काय हे स्थानिक लोकांना माहिती आहे, कारण आम्ही लहानपणापासून इथे राहतोय। परंतु हे जे अधिकारी असतील सर्वे करणारे जे असतील यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांच्या सोयीनुसार कदाचित हा सर्वे केला गेला असावा। त्यांची काय धोरणं असतील ती त्यांना माहिती। आम्ही आमच्या मागणी थोडीशी कडक भूमिका घ्यायला पाहिजे होती ना। आम्ही त्या ठिकाणी कडक भूमिका घ्यायला पाहिजे होती,
परंतु त्यांनी त्यावेळेस आम्हाला आश्वासन दिलं की तुम्हाला जी काय अडचण येईल त्या अडचणीचं आम्ही निराकरण करून देऊ. त्याच्यामुळे आम्ही थोडंसं चला रस्त्याची गरज आहे, सगळ्यांनाच रस्त्याची आवश्यकता आहे, ह्या भूमिकेमधून आम्ही थोडंसं सौम्य भूमिका घेतली. परंतु ती सौम्य भूमिकाच आज आमच्या अंगलट येते असं आम्हाला वाटायला लागले. तुम्ही आता आपल्या तालुक्याचे आमदार साहेब आहेत, त्यांच्या कानावर ही समस्या घातलेली आहे की त्यांची काही संपर्क साधला की तुम्ही? तालुक्याचे आमदार आपले अतुल शेठ बेनके सकाळी त्यांनाही फोन केला होता. ते आज काही कामानिमित्त थोडेसे दौऱ्यावर असल्यामुळं ते बोलले की या ठिकाणी आम्ही उद्या येऊ आणि जे काय असेल ते त्याचं निरसन करू. त्यांनाही आमची विनंती राहील की आम्ही ग्रामस्थ जर आपण आमच्या या प्रकरणाकडे लक्ष जर दिलं नाही तर तीव्र आमच्या भूमिका राहतील आणि रास्ता रोको आम्ही निश्चित करू. मला एक सांगा, किती क्षेत्र आता पाण्याखाली असेल साधारण? जवळजवळ ह्या रस्त्याच्या या बाजूला 50, 60, 70 एकर क्षेत्र नक्कीच पाण्याखाली असेल आणि याचे परिणाम असे आहेत, हे पाणी अडल्यामुळं ह्या बाजूची सर्व जमीन बाधित झालेली आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता या बाजूचे सुद्धा हे पाणी खालून पर्क्युलेशन होऊन सगळं पाणी इकडे साचलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या बाजूची सुद्धा 100 एकर तर निश्चितच बाधित झालेले आहे. ह्या बाजूने 50 म्हणजे अशी जवळजवळ 100 ते 150 एकर केवळ ह्या रस्त्याच्या याच्यामुळे बाधित झालेला आहे आणि ह्या चुकीचा सर्वे केल्यामुळे हे झालेलं आहे. त्याच वेळेस जर त्यांनी योग्य ठिकाणी मोऱ्या टाकल्या असत्या, रस्त्याची उंची व्यवस्थित ठेवली असती तर ही समस्या उद्भवली नसती. ऊसाचा प्रॉब्लेम आहे, हायवेच्या अधिकाऱ्यांशी काय संपर्क साधलाय का तुम्ही? हायवेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क म्हणण्यापेक्षा हे जो कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्याशीच आमचा संबंध येतो. ते जे काम करणारे असतात ते काय म्हणतात? त्यांना सांगितल्यानंतर आता एवढं तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केलं का? त्यांना कॉन्टॅक्ट केलं तर ते बोलतायत आम्ही मशीन देऊ, तुमच्याकडे मशीन देऊ पाणी काढून. पण मशीन देत आहे, सगळं करतायत, पण रस्त्याची हाईट आम्ही त्यावेळेस सांगत होतो त्यावेळेस आमच्या सांगण्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि त्यांच्या मनाने हे केलेलं आहे. मग आता त्यांनीच ठरवावं पाणी कसं काढायचं, काय करायचं. आम्ही काय सांगू शकतो या गोष्टीला. त्यावेळेस आम्ही हाईट विचारली, म्हटलं एवढी हाईट आहे, 2 ते 3 लेवल निघत नाही, परत हाईट वाढत, अशी थोडी हाईट करून वाढवत गेले आणि याचे दुसरे दुष्परिणाम असे झालेत. रस्त्याची हाईट आज जवळजवळ ह्या बाजूनी 8 ते 9 फूट झालेली आहे. खालून ऊसाच्या गाड्या जर काढायच्यात, कशा काढायच्या गाड्या? प्रत्येक ट्रॅक्टरला टोचन लावून काढावं लागते आणि प्रत्येक ट्रॅक्टर ओढण्यासाठी ट्रॅक्टरवाल्यांना पैसे द्यावे लागतात. हे ठीक आहे, आम्ही ते पण मान्य केलं, चला रस्त्याची सोय होते, हे होते, परंतु ही जी अशी परिस्थिती आज उद्भवली ह्याला जबाबदार कोण नक्की आणि ग्रामस्थांनी ह्याच्यासाठी काय करावं? करून नाही दिली, सपाट लेवल करून नाही दिली रस्त्याला. तर संबंधित विभागानं जर तात्काळ जर कारवाई झाली नाही तर तुमची काय भूमिका राहील? संबंधित विभागाने जर तात्काळ कारवाई केली नाही, आमच्या संख्येचं निरसन केलं नाही किंवा ह्याच्यावरती सोल्युशन काढलं नाही तर आम्ही निश्चित या ठिकाणी रास्ता रोको करू आणि तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी छेडणार. आमदार साहेबांना काही लेखी निवेदन वगैरे काय दिलं का? लेखी निवेदन, पत्रव्यवहार पण आम्ही करू रीतसर आणि रास्ता रोको करू.